साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। गोवा आणि महाराष्ट्राला जोडणारा आरोंदा किरणपाणी पूल होऊन सुमारे 25 वर्षे उलटली तरी अद्याप या पुलावरून एसटी वाहतूक सुरू झाली नाही। वारंवार याबाबत मागणी करूनही याची दखल घेतली गेली नसल्याची खंत व्यक्त करत एसटी वाहतूक सुरू करण्याची मागणी ज्येष्ठ पत्रकार अनिल पंडित यांनी केली आहे। पाहूयात। गोवा व महाराष्ट्र यांना जोडणारा आरोंदा किरणपाणी पूल होऊन सुमारे 22 ते 25 वर्षे उलटून गेली, परंतु या पुलावरून अद्यापपर्यंत एसटी वाहतूक सुरू नाही। अन्य प्रकारचे सर्व अवजड वाहने या पुलावरून जातात। दररोज साधारण 1000 ते 1500 वाहने या पुलावरून जातात। नोकरी धंद्यानिमित्त या आरोंदा, तळवणे, किनारे, गोदुवे तसेच शिरोडा, वेंगुर्ला इत्यादी भागातील अनेक मुलं या पुलावरून ये जा करत असतात। शिवाय अन्य वाहतूकही चालू असते। खरे पाहता या पुलावरून एसटी वाहतूक सुरू होणे अत्यावश्यक आहे, कारण हा पूल 2 राज्यांना जोडणार आहे। शिवाय सातारा येथील पूल आता कमकुवत होत चालला आहे। त्या पुलावरून होणारी सुद्धा काही वाहतूक या मार्गाने वळविणे आवश्यक आहे, कारण या भागातनं केरी, पालिये, हरमल, मांजरे, शिवोली इत्यादी गोव्यातल्या भागात जाणार आहे, सोयीस्कर आहे। शिवाय आरोंद्यावरून साधारण 40 किलोमीटर अंतरावर पणजी गोव्याची राजधानी आहे, त्या भागात सुद्धा या मार्गातनं अनेक लोक नोकरी धंद्यासाठी जातात। दररोज साधारण या मार्गावरून 1500 ते 2000 वाहनं ये जा करत असतात। सकाळी कामाला जाणाऱ्या वाहनांची गर्दी असते, तर संध्याकाळी कामावरून परतणाऱ्या अनेक मुलं या भागातून येत असतात। यासाठी या पुलावरून एसटी वाहतूक सुरू होणं अत्यावश्यक आहे। या पुलावरून कदंबा वाहतूक चालू आहे, परंतु एसटी वाहतूक मात्र नाही। ही आश्चर्याची गोष्ट आहे। खरं म्हणजे 2 राज्यांना जोडण्यासाठी हा पूल बांधकाम मंत्री छगन भुजबळ असताना त्यांच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन झालेलं आहे, आणि अद्यापपर्यंत या पुलावरून वाहतूक नाही, एसटी वाहतूक नाही। ही दुर्दैवी घटना आहे असं म्हटलं तरी गैर होणार नाही। अनेक वेळा या पुलावरून एसटी वाहतूक व्हावी यासाठी लोकांनी मागणी केलेली आहे, ग्रामपंचायतीने पत्रव्यवहार केलेला आहे।